Dear student, so last lecture discussing about the ecological factors. So first lecture, so completed having introductions. So today discussing about from the abiotic factors. Abiotic factors, the 3 points: humidity, light, and temperature. Okay. Abiotic factor and biotic factor is the most important factor from the ecological फॅक्टर. इकॉलॉजिकल फॅक्टरमध्ये आपण 2 पार्ट्स या ठिकाणी पाहत आहोत की अबायोटिक आणि बायोटिक फॅक्टर त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असणार आहे. तर बायोटिकमध्ये आपण लिव्हिंग म्हटलेलं आहे आणि अबायोटिकमध्ये वॉटर असेल, सनलाईट, विंड, ह्युमिडिटी, ऑक्सिजन, सॉईल, टेम्परेचर, ऑल आर अबायोटिक फॅक्टर्स. अबायोटिक फॅक्टर आर अ नॉन लिव्हिंग physical and chemical parts of the environment, so it is called as a abiotic factor. So abiotic factor they are non-living component of ecosystem on which living organisms depend on. They are referred to all the factor of inorganic nature and have a vital role in maintaining the balance of ecosystems. तर या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्याला एन्व्हायरमेंट जर किंवा इकोसिस्टम आपल्याला जर बॅलन्स ठेवायचं असेल तर त्यासाठी अबायोटिक फॅक्टर हा तेवढाच इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. सो फ्रॉम एक्झाम्पल लाईट, ह्युमिडिटी, वॉटर, सॉईल, ऑल द फॅक्टर आर most important from the living organisms and living welfares. मनुष्याचे जीवन जगण्यासाठी म्हणा किंवा प्राणी, पशु, पक्षी, कीटक यांचे जीवन जर या ठिकाणी जगायचं असेल तर त्यासाठी मात्र आपल्याला खूप महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे अबायोटिक फॅक्टर. ऑल अबायोटिक फॅक्टर अफेक्ट द डिफरंट ऑर्गॅनिझम्स इन डिफरंट एक्सटेंट्स इन द टर्म्स ऑफ ग्रोथ, मेंटेन अँड रिप्रोडक्शन्स. तर अबायोटिक फॅक्टर हा पूर्णतः आपल्या बायोटिक फॅक्टरवर खूप इफेक्ट पाडत असतो. सपोज त्या ठिकाणी सॉईलमध्ये जर केमिकल कंटेंट जर नसणार आहे म्हणजे नायट्रेट, पोटॅश, फॉस्फेट जर नसेल तर चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्लांट ग्रोथ होऊ शकत नाहीत. पाणी जर त्या ठिकाणी प्युअर असेल किंवा नॅचरल वॉटर असेल तर त्या ठिकाणी मात्र बरेचसे फायटोप्लॅन्क्टन आणि झूप्लॅन्क्टन म्हणजे पाण्यामध्ये असणारे वनस्पती आणि पाण्यामध्ये असणारे प्राणी मात्र या ठिकाणी जिवंत राहू शकतात. जर त्या ठिकाणी सलाईन वॉटर असेल किंवा पोल्युटेड वॉटर जर असेल त्याच्यातलं जर केमिकल कॉम्पोनंट जर त्या ठिकाणी एक्सेस अमाऊंटमध्ये जर असेल तर ते मात्र या ठिकाणी चांगल्या प्रकारे ग्रोथ करू शकत नाही, रिप्रोडक्शन होत नाहीत, डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होणार नाहीत. म्हणून अबायोटिक फॅक्टर त्या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. सो फर्स्ट फॅक्टर फ्रॉम द ह्युमिडिटी. सो ॲटमॉस्फिअर मॉइश्चर इन द फॉर्म ऑफ इनविजिबल व्हेपर इज नोन ॲज अ ह्युमिडिटी. आता ह्युमिडिटी कशाला म्हणणार आहे, आर्द्रता कशाला म्हणणार आहे. ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता, म्हणजे या ठिकाणी जमिनीमधील आर्द्रता म्हणा किंवा वातावरणामधील आर्द्रता किंवा ह्युमिडिटी इज अ मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर्स. सो द व्हिजिबल फॅक्टर फ्रॉम द क्लाउड अँड फॉग. जर आपल्याला ह्युमिडिटी जर पाहिजे असेल तर आपण धुकं वगैरे पाहू शकतो किंवा ढग आपण पाहतो तर तो एक मॉइस्ट कंडिशनमध्ये असणारा पार्ट असणार आहेत. परंतु व्हेपर हे जर असेल तर इनविजिबल असतात, ते कधी आपल्याला दिसत नाही. मात्र आपल्याला हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या तोंडातून निघणारं त्या ठिकाणी व्हेपर्स असणारे किंवा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी किंवा हिवाळ्यामध्ये जे धुकं त्या ठिकाणी दिसतं ते मात्र ह्युमिड कंडिशन असणार आहे. जे वातावरणामधलं मॉइश्चर जर असेल तर किंवा टेम्परेचर हे डिक्रीज होतं त्यावेळेस मॉइश्चर आपल्याला क्लाउड्स किंवा फॉग्स या कंडिशन्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सो व्हेपोरेशन्स ऑफ द वॉटर फ्रॉम अर्थ सरफेस and transpiration from the plants and are the main cause of atmospheric humidity. तर या ऑपरेशन फॉर्म्समध्ये वॉटर आपल्याला इनविजिबल फॉर्म्समध्ये वातावरणामध्ये आपण मिक्स होताना पाहतो. त्यानंतर ह्युमिडिटी इज अ ग्रेटली इन्फ्लुएन्स बाय द इंटेन्सिटी, सोलर रेडिएशन्स, टेम्परेचर, अल्टिट्यूड, विंड, वॉटर एट्सेट्रा. तर ह्युमिडिटी जर असेल तर ते सोलर रेडिएशन किंवा टेम्परेचर किंवा विंड आणि वॉटर यामध्ये थोडासा त्याचा इफेक्ट हा पडत असतो.
सोलर रेडिएशन जर असेल तर ते मात्र जमिनीवर न येऊ देणे. उदाहरणार्थ जर ढग त्या ठिकाणी जमा झालं असेल, ह्युमिड कंडिशन त्या ठिकाणी जर मेंटेन झाली असेल, तर अशा वेळेस मात्र लाईट जर असेल, सनलाईट, तो पूर्णतः जमिनीवर येत नाही, तर त्यावेळेस मात्र टेम्परेचर डिक्रीज होतं. ज्यावेळेस टेम्परेचर डिक्रीज होतं, ह्युमिड कंडिशन्स फॉर्म्स होते, त्यावेळेस मात्र आपल्या सभोवतालचा परिसर जर असेल तर हा खूप म्हणजे अगदी मनमोहक असा असतो असं म्हटलं तरी चालेल. सगळ्यांना प्रसन्न वातावरण असतं असं म्हटलं तरी चालेल. इन हायर टेम्परेचर इन रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज लो. जर समजा त्या ठिकाणी जर टेम्परेचर जर जास्त असेल तर त्यावेळेस मात्र ह्युमिड कंडिशन नसते किंवा कमी असतं. एक्सपोज वॉटर क्वालिटी ऑपरेट अँड दस द रेट ऑफ ट्रान्सपायरेशन इन्क्रीज. टेम्परेचर जे जास्त असेल तर त्या ठिकाणी मात्र ट्रान्सपायरेशन रेट हा वाढलेला असतो. वॉटर वेपर कंडिशन्स टू लॉस फ्रॉम द प्लांट्स, सो हायली ट्रान्सपायरेशन रेट, सो दॅट टाईम फ्रॉम, सो डू नॉट वेल डेव्हलपमेंट फ्रॉम द प्लांट स्पीसीज. उदाहरणार्थ आपण पाहतोय की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी टेम्परेचर जर जास्त झालं तर पानं गळून पडतात, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फ्लॉवरिंग येत नाहीत. फोटोपिरिडिझम जर असेल तर तो मात्र त्या ठिकाणी लॉंग डे असणार आहे. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फ्लॉवर येत नाही किंवा फ्लॉवरिंग त्या ठिकाणी जिवंत राहत नाहीत किंवा पॉलिनेशन होत नाहीत. आणि त्याचा इफेक्ट जर असेल तर त्या प्लांट्सवर म्हणा किंवा पूर्ण एन्व्हायरमेंटवर त्या ठिकाणी वेगळा पडतो. एक्सपोज वॉटर क्वालिटी ऑपरेट दस द रेट ऑफ ट्रान्सपायरेशन इन्क्रीज. ट्रान्सपायरेशन इज वन ऑफ द लीडिंग फंक्शन्स थ्रू द हॅबिट ऑफ प्लांट्स अँड डिटरमाइन्स. प्लांट्स इज डिटरमाइन. तर प्लांट त्या ठिकाणी डिटरमाइन करतो की ट्रान्सपायरेशन इज वन ऑफ द लीडिंग फॅक्टर्स. मी तुम्हाला जस्ट सांगितलं, जर समजा त्या ठिकाणी ट्रान्सपायरेशन रेट, टेम्परेचर जर वाढलं तर ट्रान्सपायरेशन रेट वाढतो. ट्रान्सपायरेशन रेट जर वाढलं, स्टोमॅटा ओपन होतात. स्टोमॅटा ओपन झालं की त्या ठिकाणी वॉटर वेपर हे लॉस होतात. आणि ज्यावेळेस ते वॉटर वेपर लॉस होईल त्यावेळेस प्लांटची चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होत नाहीत किंवा चांगल्या प्रकारे त्यांची वाढ होत नाहीत. खूप पाणी त्या ठिकाणी जमिनीला आपल्याला द्यावं लागतं. त्याचाही एक दुसरा लॉस असा असणार आहे की त्याला फ्लॉवरिंग किंवा फ्रुटिंग पिरियड त्या ठिकाणी खूप कमी असतो किंवा त्या ठिकाणी लागत नाहीत आणि आले त्या चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट ही होत नाही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. त्याचं अपोजिट जर आपण पाहिलं तर लो टेम्परेचर कॉज द हायर रिलेटिव्ह ह्युमिडिटी इन डिक्रीजिंग द कॅपॅसिटी ऑफ एअर अँड मॉइश्चर. तर लो टेम्परेचरमध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी हायर रिलेटिव्ह ह्युमिडिटी इन प्लांट्स, डिक्रीजिंग कॅपॅसिटी ऑफ एअर अँड मॉइश्चर. मॉइस्ट कंडिशनमध्ये असणारे मॉइश्चर कमी असतं पण ह्युमिड वातावरण त्या ठिकाणी भरपूर असणार आहे लो टेम्परेचरला. हायली ह्युमिड एअर इज ग्रेटली रिस्पॉन्सिबल फ्रॉम द डेलिकेट अँड ऑब्वियसली मॉइश्चर लव्हिंग कॅरेक्टर इन अ प्लांट्स इनहिबिटिंग द एरिया. मॉइश्चर लव्हिंग कॅरेक्टर्स ह्युमिड कंडिशन्समध्ये आपणच पाहतो, जर लो टेम्परेचर जर असेल तर ते मात्र लव्हिंग कॅरेक्टर म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी मी तुम्हाला आधीच सांगितलं की सगळीकडे असं प्रसन्न असं वातावरण त्या ठिकाणी असणारे ह्युमिड कंडिशन जर असेल किंवा त्या ठिकाणी लो टेम्परेचर जर असेल तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला हे बरंचसं पाहायला मिळतात. सो मोस्ट ऑफ द प्लांट्स आर ग्रोईंग फ्रॉम द ह्युमिड कंडिशन्स और हायली माउंटेन रिजन्स, फॉर एक्झाम्पल ऑर्किड, मॉसेस, लायकेन्स etc. So there are highly moist condition and highly rainfall regions are growing. So high requirement from the water and well development from the orchid, moss, lichens etc. So play an important roles part of the life in a plants and animals. तर ह्युमिड हे खूप मोठा इम्पॉर्टंट फॅक्टर्स असणार आहे की ज्यामुळे त्या ठिकाणी प्लांट्स आणि ॲनिमल्ससाठी. सो नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द लाईट. So light is the most important parts. So light most important in indispensable of physical ecological factor, function as a limiting factor on varied activities of organisms. Organisms get light from sun, the moon, star, lightning, volcanics, bioluminescence organisms. The sun is a main source of light to all life on earth. तर लाईट मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की बरेचसं लायटिनिंगमुळे त्या ठिकाणी म्हणा किंवा बायोल्युमिनेसन्समुळे, स्टार्समुळे, मून असेल किंवा सन असेल अशामुळे आपल्याला बरंचसं लाईट मिळतो. बट मोस्ट ऑफ द सनलाईट टू प्रोव्हाइड फ्रॉम द प्रोड्युसर लास्ट, सो दे आर प्लांट्स आर फोटोसिंथेसिस आर डायरेक्टली आर इनडायरेक्टली आर डिपेंड फ्रॉम द सन ऑफ ऑल लिव्हिंग थिंग्स. मी तर असं म्हणेल की त्या ठिकाणी सूर्यप्रकाशाशिवाय कुठलेही वनस्पती, कुठलेही प्राणी जिवंत राहू शकत नाहीत.
कारण की सूर्यप्रकाश आहेत म्हणून प्लॅन्ट्स आहेत, प्लॅन्ट्स आहेत म्हणून आपण आहेत, आणि आपण आहेत म्हणून या ठिकाणी बरंचसं लिव्हिंग सिस्टीम त्या ठिकाणी कुठंतरी सुरू आहेत. The sun is the main source of light to all life on earth. It is formed in electromagnetic waves. The amount of solar radiations reaching earth surface is about 2 calorie per square per centimeter per minute, from which about 25 to 99% of lost in reflections and about 0.2% utilized in a green plant and bacteria for the photosynthesis in a manufacture. Their food and animals depend on the plant for food. तर या ठिकाणी मी कसं म्हणेल की एक खूप चांगलं त्या ठिकाणी एक एक्झाम्पल आपल्यासमोर मांडलेलं आहे की सोलर रेडिएशन्समुळे त्या ठिकाणी 2 कॅलरीज पर स्क्वेअर सेंटीमीटर पर मिनिट, म्हणजे उदाहरणार्थ एका मिनटामध्ये, एका सेंटीमीटरमध्ये, एका स्क्वेअर सेंटीमीटरमध्ये 2 कॅलरीज इतकं त्या ठिकाणी सिंथेसाइज होतं फूड. सो नियर अबाउट फ्रॉम 25 to 99% लॉस्ट इन रिफ्लेक्शन्स, म्हणजे जेवढं सूर्यप्रकाश त्या पानावर पडतो आहे तो फक्त एका सेंटीमीटरमध्ये, एका स्क्वेअर सेंटीमीटरमध्ये पर मिनिट, एका मिनटामध्ये 2 कॅलरीज एवढं फूड त्या ठिकाणी तयार करतो आहे. त्यातनं पण त्या ठिकाणी 99% light are reflect, only for 1 to 24% लाईट आर ॲब्सॉर्ब. साधारणतः 25% त्या ठिकाणी लाईट ॲब्सॉर्ब करतायत. 75% लाईट जर असेल तर ते मात्र रिफ्लेक्ट होत आहेत. अँड 0.2% इज युटिलाइज इन अ ग्रीन प्लांट्स. त्यातलं फक्त 2% लाईट हा यूज होतो प्लांट्स, आणि फोटोसिंथेसिस प्रोसेस कंप्लीट होते. ते फोटोसिंथेसिस प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर त्या ठिकाणी फूड फॉर्मेशन करतात. हे फक्त 0.2% लाईट, जेवढं जमिनीवर त्या ठिकाणी लाईट येतो आहे त्यातनं खूप निग्लिजिबल अमाऊंटमधनं त्या ठिकाणी लाईट जर असेल तर तो मात्र या ठिकाणी युटिलाइज होतो. त्याच्यापासून प्लांट्स ग्रोथ होतात म्हणून त्या ठिकाणी आपण जिवंत आहोत. सो लाईट प्ले ॲन इम्पॉर्टंट रोल इन अ स्पीसीज कॉम्पोजिशन्स अँड डेव्हलपमेंट of vegetations. It affect the living things in terms of intensity, quality and durations. तर यामध्ये आपण एक क्वालिटी आणि ड्युरेशन हा एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. म्हणजे लाईट कुठल्या प्रकारची, म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो की सप्तरंग असेल, त्याच्यातनं रेड लाईट जर असेल किंवा ब्ल्यू लाईट जर असेल तर ते मात्र प्लांट्स हे खूप लार्ज अमाऊंटमध्ये ॲब्सॉर्ब करतात. आणि अदर रेडिएशन्स आर कम्प्लिटली टू reflect. Light intensity and quality affect the photosynthesis, flowering, germinations of plants, while in animals affect migrations, hibernations and reproductions. तर लाईटमुळे त्या ठिकाणी काय होते की लाईट क्वालिटी, क्वांटिटीमुळे आणि इंटेन्सिटीमुळे त्या ठिकाणी आपल्याला फोटोसिंथेसिस होतं, फ्लॉवरिंग त्या ठिकाणी येणार आहे, जर्मिनेशन चांगल्या प्रकारे होतं. जर लाईट नसेल तर जर्मिनेशन होणार नाही, रिप्रोडक्शन होणार नाही, फ्लॉवरिंग येणार नाही, फोटोसिंथेसिस होणार नाही. म्हणजे या ठिकाणी लाईट इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर फ्रॉम द लिव्हिंग थिंग्स. द लाईट इंटेन्सिटी चेंज विथ इलिव्हेशन्स, लॅटिट्यूड अँड सीजन्स. तर लाईट जर असेल तर आपण बरेच ठिकाणी त्या ठिकाणी पाहतो की चेंजेस होतात. दॅट कम्प्लिटली सीझन किंवा ॲल्टिट्यूड किंवा लॅटिट्यूड जर असेल, म्हणजे पृथ्वीच्या सार्थ किंवा नॉर्थ पोलकडे गेल्यानंतर म्हणा, किंवा उन्हाळा, हिवाळा किंवा पावसाळा जर असणार आहे, म्हणजे विंटर सीजन, समर सीजन, रेनी सीजन, सो कम्प्लिटली season change, light are completely are change, intensity completely change to affect from the plants. Such atmospheric water clouds, dust, smoke, fog, etc. याचा देखील त्या ठिकाणी पूर्णतः इफेक्ट त्या ठिकाणी पडत असतो. सो डिफरंट प्लांट डिफर इन देअर लाईट रिक्वायरमेंट्स. वेगळ्या प्लांट्स वेगळ्या लाईट त्या ठिकाणी रिक्वायरमेंट असणारे वेगळ्या रिजनमध्ये. म्हणजे मी असं म्हणेल की उदाहरणार्थ समुद्राच्या तळाशी असणारे वनस्पती, समुद्राच्या पाण्यावर तरंगणारे वनस्पती, माउंटेन रिजनमध्ये असणारे वनस्पती, डेझर्ट एरियामध्ये असणारे वनस्पती, हिली रिजनमध्ये असणारे वनस्पती आणि आपल्याकडे असणारे वनस्पती हे डिफरंट असणारे. डिफरंट लाईट आर ॲब्सॉर्बिंग, इंटेन्सिटी, क्वालिटी ऑफ लाईट अँड टू डेव्हलप फ्रॉम द वेल टू इंडिकेट फ्रॉम द डिफरंट स्पीसीज ॲज अ डिफरंट एरिया. ओके, दॅन नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द टेम्परेचर, नेक्स्ट व्हिडिओ.